अतिशय 5 कोटीची मी मागणी केलेली आहे। वारंवार आता गेल्या 3 महिन्यापासून 3-4 महिन्यापासून मागणी करतो ते लवकरात लवकर हाती घ्यावं। दुसरं असं माझ्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आदिवासी क्षेत्र आहे, आदिवासी लोक राहतात, परंतु त्या ठिकाणी त्याला वन जमिनी मिळाल्या नाही। परंतु पावसाळ्यामध्ये जे काही आपले लोक त्या ठिकाणी ते वहिती करत असताना ते क्षेत्र त्या ठिकाणी जेवढं नागरिक 10 गुंठे असो 15 गुंठे तेवढंच मिळालं, परंतु त्यांच्या ताब्यात असलेली जमीन 10 एकर 5 एकर ती जमीन त्यांना त्यांच्या अतिक्रमण त्यांच्याकडे आहे ती पद्धतीने त्यांना ती मिळावं आणि इतर अधिकारात ते नाव आहेत ते नाव अधिकारात लागावं। त्या ठिकाणी मंत्री महोदय आहेत जे फॉरेस्टच्या ज्या जमिनी आहेत साहेब आतापर्यंत अध्यक्ष महोदय त्या आदिवासी लोकांच्या इतर अधिकारात ते नाव आहे, परंतु त्या अधिकारात नाव जर अधिकारात जर नावं लागले तर त्या ठिकाणी त्यांच्या जमिनीची डेव्हलपमेंट होईल, त्यांना या ठिकाणी शासनाकडून जे काही लाभ घ्यायचे ते लाभ घेता येतील। तिसरा विषय माझा 35 माझ्या मतदारसंघात 2 नगरपालिका आहेत, 2 नगरपालिका असून आणि ते पर्यटन क्षेत्र यत्रचल क्षेत्र आहे, परंतु तिन्ही बाजूनं फॉरेस्टची जमीन असल्यामुळे त्या ठिकाणी नगरपालिकेची डेव्हलपमेंट होण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात अडचणी येतात। म्हणून बरेचशा ठिकाणी त्र्यंबकेश्वर या नगरपालिकेमध्ये आदिवासी लोक मोठ्या प्रमाणात राहतात, परंतु त्या ठिकाणी फॉरेस्टची जमीन असल्यामुळे त्या आदिवासी बांधवांना त्यांच्या सोयीसुविधा होण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचणी येतात आणि 30 ते 35 वर्षापासून त्या वन जमिनीवर ते राहतात। परंतु माझी विनंती अध्यक्ष महोदय त्यांच्याकडे दंडाच्या पावत्या आहेत, त्यांनी दंड भरलेला आहे तर ते फॉरेस्टच्या जमिनी त्यांच्या नावावरून त्या ठिकाणी त्यांना सोयीसुविधा करण्यासाठी त्या ठिकाणी आपण सहकार्य करावं। दुसरं असं माझा मतदारसंघ अतिशय पावसामध्ये गुजरातच्या बाउंड्री असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस होतो, त्या ठिकाणी रस्ते असतील पूल असतील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आणि त्याची जास्तीत जास्त प्रमाणात मी आदिवासी विकास मंत्री पाटील साहेब असतील बांधकाम मंत्री चव्हाण साहेब असतील यांच्याकडे मागणी केलेली, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्यासाठी आपण आपल्या स्तरावरून योग्य ती कारवाई करावी। मी या ठिकाणी मला बोलून दिलं त्याबद्दल मी अध्यक्षाच्या मनापासून अभिनंदन करून आभार मानतो। जास्तीत जास्त मतदारसंघामध्ये तरतूद उपलब्ध करून द्यावी ही अपेक्षा करतो थांबतो।